वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा। कोण रे बघायला घरात कोण रे तू करे समोलसर करू जानी समोलसर करू जाय 32 कार्याफळ तू गिळू जाय 32 कार्याफळ तू गिळू जाय हा 25,000 ह्या मनशा देऊ जाय 25,000 ह्या मनशा देऊ जाय 2 काळे कोंबे 2 मॅगडल बिस्किट बाटली हे सगळं हा देऊ जाय तुला बरं जात रे ओम फट स्वाहा
कितें भोगनाका पदत हो दैतान कुदे दैतान आईदा कोणाक आयला कुदे दैतान आईदा तुका दर्शन जाय खंय देवळावस मागे दर्शन घेवका म्हण काही काय ता गरज उदय देईदा उलयता देवी देवळावत ए पदत हा तू इता नव दैता नाकरे